वेलकम टू माय एक्सप्लोरा रेसिपीज। मी आज तुम्हाला बाहेर बाजारात जशा आलू भुजिया मिळतात तसे आलू भुजिया करून दाखवणार आहे। त्यासाठी मी हे असे 4 बटाटे उकडून स्मॅश करून घेतले आहेत। आता त्यात मी हा एक बाउल हरभऱ्याचं पीठ घालणार आहे, म्हणजे डाळीचं पीठ घालणार आहे। चवीपुरता हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल मिर्च पावडर, हे चवीपुरता मीठ साधारण 1 टेबलस्पून एवढं मी घातलं आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात। आणि हा अर्धा टेबलस्पून गरम मसाला। आणि मी आता हे मिश्रण असं छान एकजीव करून घेणार आहे। हे असे पीठ मी छान मळून घेतले आहे आणि ते असे सोऱ्यामध्ये भरून घेतले आहे। आणि मी आता त्याच्याने थोड्या लो फ्लेमवरच आलू भुजी पाडून घेणार आहे। आणि त्याच्यासाठी जे असे गोल गोल कट करायचे। याला फार तळायची नसते, थोडा पिवळा असा रंग आला त्याला काढून घ्यायचं असतं। आता पुन्हा एक वेळेस आपण थोडं त्याला पलटून घेऊया। बघा थोडा छान असा पिवळसर कलर आलाय। आणि ही चपटी अशी मी काढून घेणार आहे। हे छान आपले आलू भुजिया तयार झाले। याची चव अतिशय सुंदर असते आणि हे खायला चटपटीत लागतात। तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला जरूर लाईक करा आणि सबस्क्राईब करा। धन्यवाद।